नमस्कार, मी डॉक्टर चैताली सुदर्शन गोरे आपल्या गोरे डेंटल हॉस्पिटल या यूट्यूब चॅनलवर आपल्या सिरीज व्हिडिओमध्ये मी तुमचे स्वागत करते आहे। तर आजचा आपला महत्त्वाचा असा विषय आहे की उन्हाळ्यात होणाऱ्या दाताच्या वेदना व त्यावरील उपचार। तर आपण बघणार आहोत की उन्हाळ्यात बऱ्याचशा प्रमाणात दातांच्या वेदनेला आमंत्रण मिळते, कारण की उन्हाळ्यामध्ये सर्वत्र तापमानातील फरक म्हणजे वाढलेले तापमान, त्यामुळे नैसर्गिकरित्या आपला ओढा हा थंड पदार्थ खाण्याकडे किंवा थंड पदार्थांच्या सेवनाकडे जास्त असतो। त्या थंड पदार्थांच्या सेवनामुळे नक्कीच दाताच्या वेदनेला आमंत्रण मिळू शकते। तर आपण सर्वप्रथम बघणार आहोत की दातांची रचना व त्या दातांच्या रचनेतील फरकामुळे होणाऱ्या काय परिणाम होतो दातांवर। तर आपण बघतो आहोत की दातांवर इनॅमल नावाचं पांढऱ्या रंगाचं हे सर्वात कठीण असं कवच असतं, म्हणजेच ते दाताचं प्रोटेक्शन करण्याचं काम करतं। हे आपण इथे बघणार आहोत की हे दाताचं व्हाईट कलर सर्वात वरचं इनॅमल नावाचं कवच हे संवेदनशील हा भाग नसतो। त्याचं काम हे फक्त दाताच्या आतल्या संवेदनशील भागांचे संरक्षण करण्यासाठी असतो। त्याच्या आतमध्ये डेंटिन आणि पल्प नावाचे संवेदनशील आवरण असतात। अशा वेळेस जेव्हा आपण वयामानानुसार किंवा काही कारणास्तव दातांची झीज होते, अशा वेळेस झीज होते म्हणजे काय होतं की वरचं इनॅमलचा लेयर किंवा इनॅमल हे झिजून जातं। त्याच्या झिजेमुळे आतमधले जे डेंटिन आणि पल्प नावाचे संवेदनशील जे आवरण असतात ते एक्सपोज होतात, म्हणजे ते उघडे पडतात। त्यामुळे आपण जे आपले अन्नपदार्थ खातो, थंड पदार्थ खातो, त्याचा हा डायरेक्ट परिणाम हे आतल्या संवेदनशील भागांवर होऊन दाताच्या वेदना ह्या चालू होतात। त्याचप्रमाणे जेव्हा हिरड्यांचे काही आजार होतात, अशा वेळेस हिरड्यांची झीज होते। हिरड्यांची झीज झाल्यामुळे दातांच्या मुळांच्या भागातला जो सेन्सिटिव्ह भाग असतो तो उघडा पडून त्याने देखील दातांमध्ये सेन्सिटिव्हिटीचा त्रास होऊ शकतो व थंड पदार्थांचा त्याच्यावर देखील परिणाम होऊ शकतो। हे झाले दाताच्या रचनेतील बदल। त्यानंतर आपण बघणार आहोत की जेव्हा आपण हे शीतपेय म्हणजे आईस्क्रीम, लस्सी, त्याचप्रमाणे कोल्ड्रिंक, बर्फ किंवा फ्रीजमधले थंड पाणी अशा प्रकारच्या सेवनाकडे ह्या उन्हाळ्यामध्ये आपला ओढा असतो। अशा प्रकारच्या थंड पदार्थांच्या सेवनामुळे दातांवर त्याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट येऊन दातांना नक्कीच इजा होऊ शकते। अशा वेळेस आपण काय उपाययोजना केली पाहिजे हे मी आता थोडक्यात सांगणार आहे। तर आपण सर्वप्रथम उपाययोजनेमध्ये बघणार आहोत की थंड आणि बर्फजन्य किंवा थंड पदार्थ हे आपण टाळले पाहिजेत। त्याचप्रमाणे जेव्हा आता आपण बघतो की हे जे थंड पदार्थ असतात ते थंड देखील असतात आणि त्याचप्रमाणे गोड देखील असतात, म्हणजे त्याचा दुहेरी परिणाम हा दातांवर होत असतो की थंडाव्यामुळे त्याचं वेदना पण होतात आणि गोड पदार्थांमुळे दातांना कीड लागण्याची देखील संभावना जास्त होतात। अशा वेळेस आपण हे थंड आणि बर्फजन्य पदार्थ हे टाळले पाहिजे। त्याचप्रमाणे जर सेन्सिटिव्हिटीचा त्रास होत असेल किंवा डेंटिनल हायपर सेन्सिटिव्हिटी आपण म्हणतो, त्याचा जर त्रास होत असेल तर आपण दंतवैद्यांच्या सल्ल्याने सेन्सिटिव्हिटी टूथपेस्ट म्हणजे त्यात फ्लोराईड नावाचं घटक किंवा औषध असलेली टूथपेस्ट ही वापरली गेली पाहिजे। त्यामुळे दातांच्या भोवती दातांच्या उघड्या पडलेल्या भागांवर एक संरक्षण आवरण तयार होऊन नक्कीच त्याचा थंड पदार्थांपासून होणारा अपव्यय आपण टाळू शकतो। त्याचप्रमाणे वरच्या सर्व उपाययोजना करून देखील जर दाताच्या वेदना कमी नसतील होत किंवा दाताच्या वेदना राहत नसतील तर नक्कीच आपण दंतवैद्यांचा सल्ला घेऊन त्यासाठी लागलेली ट्रीटमेंट, म्हणजे जर अगदीच दाताच्या नसा उघड्या पडलेल्या असतील किंवा झीज जास्त प्रमाणात झालेली असेल किंवा कीड जास्त प्रमाणात झालेली असेल तर आपण त्याची ट्रीटमेंट करून घेतली पाहिजे। तर कीड आणि नस उघड्या पडलेल्या दातांवर आपण रूट कनाल ही ट्रीटमेंट करतो। तर रूट कनाल ट्रीटमेंट या ट्रीटमेंटमुळे दात हा वेदनेपासून आपण मुक्त करू शकतो। त्यामध्ये आपण
प्रथमतः नस काढतो, नस ओपन करून नस ही स्वच्छ करतो. नसेच्या टोकाशी म्हणजे मुळाच्या टोकाशी जर असणारे इन्फेक्शन किंवा खराब झालेली नस ही पूर्णपणे काढून टाकली जाते. ही जी आहे ही ब्लॅक कलरची जी नस असते ती मुळाच्या टोकापासून संपूर्ण स्वच्छ करून काढून टाकली जाते. त्याच्या जागी आपण आर्टिफिशियल नस भरतो. त्याच्यानंतर त्यात सिमेंट भरून त्याला प्रोटेक्शन म्हणून त्या दातांवर टोपी बसवतो म्हणजेच कॅप बसवतो. अशा प्रकारची ट्रीटमेंट ही रूट कॅनल ट्रीटमेंट आता अवेलेबल झालेली आहे. पूर्वी या ट्रीटमेंट बद्दल लोकांच्या मनात शंका आणि भीती होती, कारण पूर्वी ही ट्रीटमेंट थोडी वेदनादायक आणि जास्त दिवस चालणारी होती. सलग जवळजवळ 3-4 व्हिजिट लागायच्या ह्या ट्रीटमेंटसाठी. परंतु आता ॲडव्हान्स मशिनरीज आणि डिजिटलायझेशन असल्यामुळे ही ट्रीटमेंट ही एका दिवसात म्हणजे 1 ते 2 तासात पूर्ण होऊन आपण त्या वेदनेपासून आपण म्हणजे वेदनामुक्त करू शकतो आपण तो दात. तर नक्कीच आपण अशा ट्रीटमेंटचा आणि नवीन उपलब्ध असलेल्या सुविधांचा आपण लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करते व आज इथेच थांबते. धन्यवाद.